कुरकुरीत क्रिस्पी डोसा बनवा फक्त 15 मिनिटांमध्ये। नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण तांदूळ डाळ न भिजवता न वाटता अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी 15 मिनिटांमध्ये असा हा कुरकुरीत डोसा बनवणार आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी रवा घेतलेला आहे, तर 2 कप रवा घेतलेला आहे, 1 कप दही घेतलेला आहे आणि पाणी आपल्याला 2 कप लागणार आहे। तर सुरुवातीला मी 1 कप टाकते आहे। गव्हाचं पीठ अर्धा कप घ्यायचं आहे आणि मीठ चवीनुसार टाकायचं आहे आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया। तर राहिलेला 1 कप पाणी जे आहे ते सुद्धा आपण आता टाकूयात आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात। तर या पद्धतीने हे मी मिक्स करून घेतलेलं आहे। हे थोडंसं मिक्स करून झालं की आपल्याला हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे। तर एक 15 मिनिटं मी याला झाकून ठेवून देते आणि 15 मिनिटानंतर आपण हे काढायचं आहे। तर हे 15 मिनिटं मी ठेवलं होतं। तर आता 15 मिनिटानंतर आपल्याला हे ब्लेंडरच्या साहाय्याने थोडंसं ब्लेंड करून घ्यायचं आहे। तर तुमच्याकडे जर ब्लेंडर असेल तर तुम्ही या पद्धतीने करून घ्या आणि जर ब्लेंडर नसेल तर तुम्ही रवा भिजत जेव्हा घालताय तेव्हाच मिक्सरला थोडासा फिरवून घ्या आणि मग भिजत घाला आणि 15 मिनिटानंतर मग डोसे बनवून घ्या। माझ्याकडे ब्लेंडर होता म्हणून मी डायरेक्ट रवा भिजत घातला आणि या पद्धतीने मी ब्लेंड करून घेते भिजल्यानंतर। तर तुमच्याकडे ब्लेंडर जर नसेल तर तुम्ही सुरुवातीलाच थोडीशी रव्याची पावडर करून घ्या मिक्सरमधून आणि ती पावडर भिजत घाला आणि 15 मिनिटानंतर डोसे बनवायला घ्यायचे आहेत। तर हे आपले मिश्रण तयार आहे। तर आता याच्यामध्ये आपल्याला एक पाव चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे। तर थोडंसं मी फेटून घेते याला चमचाने। तर या पद्धतीने मी थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार आहे। अगदी डोशाचं जे बॅटर असतं त्याप्रमाणे हे झालेलं आहे। तर आपलं हे बॅटर पूर्णपणे तयार आहे। तर आता आपण याचे डोसे बनवायचे आहेत। तर याच्यामध्ये मीठ वगैरे जर तुम्हाला कमी वाटत असेल चेक करून तुम्ही टाकू शकताय आणि हे बॅटर आपलं तयार आहे। तर आता आपण याचे डोसे बनवून घेऊयात। तर त्यासाठी मी इथे तवा गरम करत ठेवलेला आहे आणि थोडंसं तेल लावून घेते तव्याला आणि थोडंसं पाणी शिंपडून मी हे डोसे बनवते। तर पळीने मी पीठ टाकून एकसारखं फिरवून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपण तेल टाकूया याला वरून। तेल थोडंसं पसरवून घेऊया आणि एक साईड चांगली आपली भाजून घ्यायची आहे। तर छान रंग येऊपर्यंत आपण हा डोसा भाजून घेऊया। तर तुम्ही बघू शकता खूप सोप्या पद्धतीने आपण हा डोसा बनवलेला आहे आणि अगदी छान पातळ आणि कुरकुरीत हा डोसा बनतो। तर हा बघू शकता तुम्ही खूप छान रंग आलेला आहे आणि खूप पातळ आणि क्रिस्पी असा हा डोसा आपला तयार आहे। तर तुम्ही बघू शकता खूप पातळ असा हा डोसा आपला बनलेला आहे। खूप छान आपला डोसा भाजला गेलेला आहे। तर हा काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण राहिलेले डोसे सुद्धा बनवून घेऊयात। तर पळीने पीठ टाकायचं आहे मध्ये सेंटरला आणि या पद्धतीने फिरवून हा डोसा बनवायचा आहे आणि याला सुद्धा आपण तेल लावून घेऊया आणि व्यवस्थित हा डोसा सुद्धा आपण चांगला भाजून घेऊया। तर बघू शकता तुम्ही छान रंग आलेला आहे। तर हा डोसा सुद्धा आपण काढून घेऊया आणि या पद्धतीने तुम्ही अतिशय झटपट आणि अगदी 15 मिनिटांमध्ये ऐन वेळेला सुद्धा हा डोसा बनवू शकताय। तर हे डोसे मी सर्व बनवून घेतलेले आहेत। हा डोसा बघू शकता तुम्ही किती पातळ असा कुरकुरीत क्रिस्पी झालेला आहे। तर हा बघा एक मी तुम्हाला तोडून दाखवते आहे। तर हा बघा अगदी पापडासारखा असा पातळ आपला हा डोसा झालेला आहे आणि अतिशय कुरकुरीत झालेला आहे। तर खोबऱ्याच्या चटणीबरोबर मी हा सर्व केलेला आहे। खूप छान लागतो, टेस्टी लागतो आणि अतिशय रुचकर लागतो। तर जरूर करून पहा, मस्त रेसिपी आहे, अगदी झटपट होते आणि आयत्या वेळी लहान मुलांचा जेव्हा हट्ट असतो तेव्हा जरूर करून द्या। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।